नमस्कार गोवेकरांनो, दैनिक गोमंतकच्या इव्हिनिंग बुलेटिनमध्ये मी प्रियंका आपणा सर्वांचं स्वागत करते। जाणून घेऊया गोव्यातल्या दिवसभरात घडलेल्या काही ठळक घडामोडी। गोवा सरकारने कोरोनाचा संसर्ग कमी करण्यासाठी राज्यात पुन्हा एकदा कर्फ्यू लागू केलाय। हा कर्फ्यू आता 23 ऑगस्ट पर्यंत वाढवण्यात आलाय। दुसऱ्या लाटेनंतर राज्यातील वाढत्या कोरोना केसेस पाहता 9 मे रोजी राज्यात पहिल्यांदा कर्फ्यू लावण्यात आला होता। तेव्हापासून अनेक वेळा या कर्फ्यूमध्ये आणि निर्बंधांमध्ये वाढ करण्यात आली। गेल्या मार्च 2020 पासून राज्यातील कसिनो, स्पा आणि मसाज पार्लर तसेच सिनेमा हॉल देखील बंदच आहे। आता हा कर्फ्यू कधी उठणार याची वाट गोवेकरांना आहे। नासनोळा हळदोना येथील 19 वर्षीय तरुणीच्या संशयास्पद मृत्यूला आता 5 दिवस उलटले तरी पोलिसांकडून तपास कासवगतीने सुरू आहे। दरम्यान त्या तरुणीला कामावर सोडण्यासाठी तिचे वडील गेले असता त्याच दिवशी वडिलांना तुम्हाला माझा मृतदेह पाहायला मिळेल अशी धमकी तरुणीने दिली होती, असे तिच्या वडिलांनी पोलीस स्थानकात मृतदेह सापडण्यापूर्वी जबानी दिल्याचे पोलीस अधीक्षक शोभित सक्सेना यांनी गोमंतकला सांगितले। कळंगूट समुद्र किनाऱ्यावर अर्धनग्न अवस्थेत सापडलेल्या तरुणीच्या मृत्यू प्रकरणाचा सर्व प्रकारे तपास सुरू असून त्यामध्ये कोणतीही कसर सोडली जाणार नाही असेही सक्सेना यांनी सांगितले। येत्या 1 सप्टेंबर पासून राज्यातील नागरिकांना 16,000 लिटर पाणी प्रत्येक महिन्याला मोफत मिळणार अशी घोषणा मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी काल अमृत महोत्सवी स्वातंत्र्य दिनानिमित्त केली। या घोषणेव्यतिरिक्त गोमंतक यांच्या पारड्यात नवे काही पडले नाही। उलट मुख्यमंत्र्यांनी गेल्या 2 वर्षात राबविलेल्या योजनांची उजळणीच कालच्या कार्यक्रमात केली। दरम्यान मुख्यमंत्र्यांचे अभिभाषण राजकारण प्रेरित होते हे लपून राहिले नाही। त्यांनी अनेक वेळा त्यांच्या भाषणात पंतप्रधान नरेंद्र मोदींचा उल्लेख केल्याने ते विविध कार्यक्रमांना लवकरच उपस्थिती लावतील असे प्रतिपादन भाषणात किमान 5 ते 4 वेळा करण्यात आले। एकंदरीत निवडणुकीपूर्वी पंतप्रधानांना राज्यात आणून वातावरण निर्मिती करण्याचा उद्देश असल्याचे त्यांच्या भाषणातून दिसून आले। खवळलेला दर्या आणि बेभरोशाचे हवामान यामुळे गोव्यातील बहुतेक ट्रॉलर्स अजूनही किनाऱ्यावरच नांगरलेल्या अवस्थेत आहेत। त्यामुळे गोवेकरांची आस केरळ, कर्नाटक आणि महाराष्ट्रातून येणाऱ्या मासळीवरच भागवली जाते। रविवारी मडगाव मासळी मार्केटात केरळहून मोठ्या प्रमाणात मासळी दाखल झाली। त्यात मोठ्या रावस बरोबरच बागडे, वेरल्या आणि इतर मासळींचा देखील समावेश होता। लोकभावना आणि जनादेश डावलून भ्रष्ट, असंवेदनशील आणि बेजबाबदार भाजपला 2017 मध्ये सत्ता स्थापन करण्यास मदत करणाऱ्या गोवा फॉरवर्ड पक्षाच्या स्वार्थी राजकारणाची गोमंतक यांना आजही जाण आहे। दलालांना दुसऱ्यांदा एजंट म्हणण्याचा नैतिक अधिकार नाही अशी टीका काँग्रेसचे प्रवक्ते तुलिओ डिसोजा यांनी आज केली आहे। गोवा फॉरवर्डने काँग्रेसवर टीका केली असता तुलिओ डिसोजा यांनी गोवा फॉरवर्डवर आज जोरदार पलटवार केलाय। गोवेकरांच्या आवडीचा आणि ज्याशिवाय जेवणाचे पदार्थ बनत नाही त्या नारळाची किंमत ऐन सणासुदीच्या दिवसात गगनाला भिडली असल्याने लोकांपुढे मोठे संकट उभे ठाकले। श्रावण महिन्यात हिंदूंचे बरेच सण साजरे होत असल्याने नारळाच्या किमतीतही वाढ झाली आहे। उत्पादन कमी झाले असून पाडेलही मिळत नाही, त्यामुळे बागायतदारांबरोबरच सामान्य नागरिकांनाही याचा फटका बसतोय। तेव्हा आता गोव्यातील नारळाची किंमत नारळाच्या झाडापेक्षाही उंचावलेली दिसते। तर या होत्या आज गोव्यात घडलेल्या काही ठळक घडामोडी। अशाच ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या दैनिक गोमंतक पेजला भेट द्या आणि आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा।